की तुम्ही जे ज्ञान वाटतायत पूर्ण देशात तुम्ही सगळ्या ऍस्पेक्टने बघताय. म्हणजे मला कळत नाही असं शिक्षक कुठे आहे, कारण की अशी माणसं कधी लिमिटेड असतात सर. या देशात तर नाही आहेत आणि मुंबईत तर नाहीच आहेत अशी सगळे जणांना धरून चालणारी शेअर मार्केटमध्ये. अवधूत साथे ट्रेडिंग अकॅडमी. तर मी तुमच्यासारखा माणूस फक्त सांगू इच्छितो, तुमच्यासारखा माणूस मी बघितला नाहीये की एनर्जेटिक ऑलवेज. नाही सर, खरंच 900 लोकांची शाळा चालवणारे कोण आहे सर, सांगा मला. तुमची जी एनर्जी अशीच राहू दे सो लॉंग. थँक्यू. आणि सर तुमचं फक्त एवढंच आहे की तुम्ही जे ज्ञान वाटतायत पूर्ण देशात ते सगळं मला खूप आवडलं सर, कारण की तुम्ही कंट्रीला फर्स्ट प्रायोरिटी देऊन पुढे सगळ्यांना पुढे घेऊन जातात. लाईक टीम सेना तुम्ही पहिल्यांदा सांगितलेली आहे ओपनर मध्ये. आय रिअली लाईक दॅट वर्ड. तुम्ही सेना बनवताय आणि आम्ही शेवटपर्यंत आहोत सर. पण आहे त्याच्यामध्ये. हो सर, मला तर मॉनिटर व्हायचंय तुमच्या याचं. तरुण लोहिया, रुपल हे माझे जे मॉनिटर्स आहेत त्यांच्यासारखं मला व्हायचंय, कारण की रुपल पण एवढी काम अँड कूल आहे. तर तुमच्या ह्या नॉलेजमुळेच तसं आहे. तुम्ही रागवता पण त्याने असं वाटत नाही की रागवले आता मला नाही करायचं, असं काही नाही सर. ते उलट बरं वाटतं की त्याच्यातून काहीतरी पुढे हे मिळतं. आणि तुम्ही सायकोलॉजी पण सांगताय सर, दॅट इज रिअली गुड. तुम्ही तुमच्या सेशन्स मध्ये जे मध्ये मध्ये घेता ना सर, वेगवेगळं सांगता, म्हणजे तुम्ही हे करा, व्यायाम करा, काही करा, म्हणजे हे इम्पॉर्टंट पण आहे. तुम्ही सगळ्या ऍस्पेक्टने बघताय. म्हणजे मला कळत नाही असं शिक्षक कुठे आहे, कारण की अशी माणसं कधी लिमिटेड असतात सर. या देशात तर नाही आहेत आणि मुंबईत तर नाहीच आहेत अशी सगळे जणांना धरून चालणारी शेअर मार्केटमध्ये तरी ऍटलीस्ट. थँक्यू. बोलतो रे हा, बापरे, अशी माणसं नसतात. आणि अशी नाही आहेत ना सर. कुठे आहेत तुम्ही सांगा ना सर, कुठे आहेत सर, कुठे आहेत? नाही तुमच्यामुळे बाकी सगळे तयार झालेले आहेत. हा, पण तेच मी खूप लकी आहे रे त्या बाबतीत. एवढी सगळी घर पण मॅनेज करताय, दॅट इज मोर इम्पॉर्टंट. आणि तुम्हाला टीम पण अशीच मिळाली आहे, चांगली गोष्ट आहे. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू. पापा इज रिअली गुड. पापा इज रिअली गुड सर. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू. कुठे राहतोस तू सिद्धेश? सर मुंबईला, बोरिवली. बोरिवली, ओके. भूषण, बोरिवली सत्संग सेंटर आपल्याला प्लॅन करायला लागतील ना, हे सगळे नवीन ते येतात. थँक्यू सर. ऑल द बेस्ट. थँक्यू. बाय. ओके, थँक्यू सर. Become a pro. Money will flow, the fastest way to grow. Avadhut Sathe Trading Academy. To register for our upcoming stock market eye openers, click on the link in the description box.